आज आपल्याला जे ज्ञान काल आपण घेतलेलं आहे ते इतिहास बघितला आपण भगवद्गीतेचा, जो किती वर्षांपूर्वी, सांगा मला कोणी चॅटमध्ये, किती वर्षांपूर्वी भगवद्गीता पृथ्वीवरती आली? 120 दशलक्ष वर्ष. अगदी बरोबर माताजी. आणि मग ती मनूनी इक्ष्वाकूला कधी सांगितली आणि मग मानव जातीपर्यंत कधीपर्यंत आली? किती वर्षांपूर्वी? हरे कृष्णा. चॅट मध्ये उत्तर देऊ शकता तुम्ही. क्विज मध्ये हा प्रश्न आला असेल तुम्हाला. क्विज किती जण सोडवता आहात? नवीन भक्तांपैकी 1000 नाही माताजी. आठवा मी किती सांगितलंय बघा. जो त्रेतायुग आणि द्वापार युग इंटू 4,32,000 वर्ष प्लस 5,117 वर्ष जी कलियुगाची आतापर्यंत झालेली आहेत, अशी 2,200 लक्ष म्हणजे 2 दशलक्ष असं ते आकडा आपण बघू तर, जसं मी काल तुम्हाला ब्रह्मांचं सगळं जीवन सांगितलं, मग ट्रिलियन्स मध्ये कुठेतरी अरबांमध्ये सगळं जातं. हे सगळं वैदिक गणित आहे. अशा या 2 कोटी, जसं माताजींनी आता सांगितलं की 120 लक्ष वर्षांपूर्वी पृथ्वीवर आली आहे आणि 2 कोटी वर्षांपूर्वी ही मानव जातीपर्यंत आलेली आहे. जसं त्रेतायुग आणि द्वापार युग झालं त्यानंतर ही मानव जातीपर्यंत आली. 2 मिलियन्स ज्याला म्हणतात, तेवढे वर्षांपूर्वी ही भगवद्गीता याच्यापर्यंत आली होती, मानव जातीपर्यंत आली होती. हे ज्ञान भगवंतांनी दिलेलं आहे. असं हे ज्ञान जे अर्जुनाला भगवंतांनी आता कुरुक्षेत्रावरती दिलं. मग का भगवद्गीता परत सांगितली गेली? का सांगण्याची वेळ आली भगवद्गीता परत? खूप खूप आनंद आहे. संवाद साधताय, उत्तर देताय, क्विज पण सोडवत असाल तर उजळणी होईल तुमची. सांगा का हीच भगवद्गीता सांगितली गेली मग परत कुरुक्षेत्रावरती द्वापार युगामध्ये? गोंधळलेल्या अर्जुनाचा गोंधळ दूर करण्यासाठी, त्याचा मोह दूर करण्यासाठी. बरोबर बरोबर. अजून क्विज नाही मिळत आहे ओप्पो A11. काय झालं? एनरोल नाही केलं का तुम्ही? किती जण सोडवताय क्विज? ठीक आहे, आपण याच्यावरती शेवटी मी संवाद साधते सगळ्यांशी. आपण बोलूया. आता मी वेळ नाही घालवत क्विज वरती. धर्म नष्ट होत होता म्हणून. अगदी बरोबर. मी पण सोडवली, प्रशांत प्रभूजींनी सोडवली आहे. म्हणजे कोणाला सोडवता येते याचा अर्थ क्विज एनरोल होतीये. तर आपण बोलूया नक्की. काही तुम्हाला सोल्युशन्स देता आले तर नक्की देईन. खंत पडली होती गीता, ट्रान्सफर नाही. अगदी बरोबर. खंड पडला होता. अगदी बरोबर. हे उत्तर जास्त बरोबर आहे. म्हणूनच ती कुठेतरी काळाच्या ओघामध्ये लुप्त झालेलं आहे ते ज्ञान. आणि म्हणून भगवद्गीता पुन्हा द्वापार युगामध्ये भगवंतांनी नक्कीच, अर्जुन असमंजस झाला होता म्हणूनच भगवद्गीता भगवंतांनी अर्जुनाला सांगितली. परंतु का मग ते ज्ञान आधी सांगितलं गेलं होतं, परंतु ते लुप्त झालं काळाच्या ओघामध्ये. ती गुरु परंपरा कुठेतरी लुप्त झाली. अर्जुन खूप कन्फ्युज होता युद्ध करण्यासाठी. अगदी बरोबर. म्हणूनच त्याला युद्ध करायचं नव्हतं. अगदी छान स्मिता माताजी, सीमा माताजी, खूप छान. आनंद आहे. तुम्ही संवाद साधताय, उत्तर देताय. कुठेतरी असं इंटरॅक्शन झालं की मलाही कळतं की तुम्हाला कितीपर्यंत तुमचं ज्ञान, म्हणजे मी जे काही प्रयत्न करतेय, माझा प्रयत्न आहे शेवटी तुम्ही वाचन आणि तुमच्या स्वतःच्या आत्मसात करण्याच्या प्रवृत्तीने तुम्ही ते जास्तीत जास्त वाढवा, हाच सांगण्याचा प्रयत्न आहे. कारण एका अशा लेक्चरमध्ये किंवा एका अशा नुसत्या वाचण्याने नाही हो, खूप त्याच्यासाठी अभ्यास सतत करणं आवश्यक आहे. कारण या गोष्टी, जसं मी म्हटलं की भगवद्गीता प्रत्येक वेळी तुम्हाला विविध अंगाने, विविध अँगलने तुम्हाला मार्गदर्शन करते. जसं मी म्हटलं की श्रीला प्रभुपाद त्यांच्या प्रत्येक लेक्चरमध्ये मग मनुष्याला इतका, मनुष्य जगण्याचा दृष्टिकोन इतका बदलून टाकत होते की प्रत्येक वेळी ते ज्ञान जे देत होते त्यांनी मनुष्याच्या जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलत होता. असे हे उत्तम गुरु, आपण ज्यांना म्हटलं की गुरु, साधू आणि शास्त्र यांच्या मार्गदर्शनाखाली. आणि म्हणून असं हे शास्त्राचं ज्ञान तद्विद्धी प्रणिप्रातेनं, ज्या भगवंतांनी प्रत्यक्ष सांगितलंय, प्रत्यक्ष त्यांनी सांदीपनी ऋषींकडून जे ज्ञान घेतलं, असं हे ज्ञान घेऊन त्या ज्ञानाचं आचरण केलेलं आहे. आणि अशा या 5व्या अध्यायामध्ये आपण आज बघणार आहोत की कुठे कर्मयोग की कर्मसन्यास. पुन्हा अर्जुनाला प्रश्न पडलाय. हो, प्रश्न अर्जुनाला पडतातच आहेत. आणि म्हणून मग कर्मसन्यास की कर्मयोग. मग जसं भगवंतांनी सांगितलं की तू भगवंतांच्या सेवेमध्ये केलेलं कुठलंही कर्म हे वाया जात नाही, की अगदी आपण म्हणतो ना की छोट्यातलं छोटं, म्हणजे नुकसान होणार नाहीये त्याचं कुठल्याही तुझ्या ह्यानी. तो मोठ्यातल्या मोठ्या संकटापासून उलट तुझं त्रायते महतो भया,
की मग कुठेतरी मोठ्या संकटांपासून रक्षण करील असं कुठेतरी कर्म तुझा केलं पाहिजेस. तो कर्मयोग कुठेतरी भगवंतांशी जोडलं जाणं. ज्या उंदराची गोष्ट आपण बघितली, जो भगवंतांशी जोडला गेला, ज्यांनी तो मोक्ष मिळवला, कारण मोक्ष मिळाला कारण तो भगवंतांशी जोडलेलं कर्म होतं. जे केलं होतं ती वात विझू नये म्हणून, त्याचा उद्देश जरी वेगळा असला तरी भगवंतांकडून तो आध्यात्मिक दृष्ट्या काय की त्यांनी भगवंतांचा तो जळता दिवा, ती जळती वात कुठेतरी दिव्याला रोखून धरली. अशा प्रकारे भगवंतांना त्यांनी मोक्ष दिलेला, मोक्ष प्राप्ती झाली त्या उंदराला. मग जो प्राणीच होता, प्राणी मात्राची बुद्धिमत्ता तेवढीच असणार ती. आणि म्हणून मग कर्मयोग की कर्म संन्यास योग निश्चित मला सांग तू. भगवंत आजही, अर्जुन आजही भगवंतांना विचारतोय, निष्काम कर्म की बंधनातून. मग हे निष्काम कर्म, कर्मयोग नुसतं नाही, कर्मयोग, कर्मकांड ते कर्मयोग आपण बघितलं. मग आपण ज्या राजांना बघितलं की ज्या प्रतापरुद्र राजांना, की ज्यांना चैतन्य महाप्रभूंचं दर्शन हवं होतं, मग परंतु त्यांना संन्यासी असल्यामुळे मग राजा आहे, मग राजा आहे म्हटल्यानंतर तो कुठेतरी भौतिक सगळ्या गोष्टींमध्ये अडकलेला आहे, मी त्याला नाही दर्शन देऊ शकत. परंतु जेव्हा प्रत्यक्ष जगन्नाथाच्या यात्रेच्या इथे, जगन्नाथपुरीला यात्रेच्या इथे रथयात्रेच्या समोर राजा हातात झाडू घेऊन रस्ते झाडत होता, मग राजा असून सुद्धा हे जेव्हा चैतन्य महाप्रभूंनी बघितलं, ते प्रसन्न झाले त्याच्यावर. आणि खरोखर म्हणजे हे कुठेतरी स्वतःचे सगळं इंद्रिय विषय बाजूला ठेवून, की राजा आहे म्हणून काय झालं, परंतु मी भगवंतांची सेवा करतोय, जे कर्म करतोय ते भगवंतांसाठी करतोय. आणि म्हणून मग अशा निष्काम कर्माला आपल्याला कुठेतरी जाणायचंय, की जो कर्म योग नाही फक्त, मग फक्त त्या फळांपासून मला सुटका नकोय, ती फळं भगवंतांना अर्पण केली हवी. आणि म्हणूनच मगच त्या कर्मबंधनातून कुठेतरी मुक्तता मिळेल. मग ती गोष्ट मी तुम्हाला माझ्या लक्षात आहे जी तुम्हाला सांगायची आहे. मग सर्वोच्च नियंत्रक कोण आहे त्यांना आपल्याला जाणायचंय. भगवंतांना आपण प्रत्येक अध्यायामध्ये भगवंतांना आपण जाणतो आहोत. मग भगवंतांना मग ज्या दुसऱ्या अध्यायामध्ये, मग ही थोडीशी रिव्हिजन आहे ऑलरेडी, म्हणून मी तुम्हाला वेगळं नाही उजळणी केली. मग ज्या दुसऱ्या अध्यायामध्ये आपण बघितलं, दुसऱ्या अध्यायामध्ये की मग ज्ञानातून कर्मकांड ते कर्मयोग कशा प्रकारे तुला आनंद का वाटत नाही, तू तुझा दृष्टिकोन बदल. कारण तू जरी जिंकलास तरी तुला पृथ्वीवरती राज्य करायचे, आणि तू जरी मरण पावलास हे ज्या युद्ध करताना तरीही तुला स्वर्गलोक प्राप्ती होणार आहे. अशा प्रकारे त्याचं मनोदौर्बल्य घालवून त्याचं मनोबल वाढवतायत भगवंत. आणि म्हणूनच असा दृष्टिकोन भगवंतांनी दिलेला आहे. हँड रेज करा हा, तुम्ही जॉईन झालात तर मला सांभाळणार. ठीक आहे. आणि म्हणूनच अशा या 5 कारणांना भगवंतांनी, ज्या आनंद नाही, करुणा मनामध्ये आहे, पापी प्रतिक्रिया, मग भगवंतांसाठी केलेली कुठलीही सेवा हे पाप नाही धरलं जात. ज्या हनुमंताचा जय जयकार केला गेला, ज्या विभीषणाचा जय जयकार केला जातो, कारण भगवंतांसाठी जी सेवा केलेली आहे. तसंच तू हे धर्माविरुद्ध युद्ध करत आहेस, सॉरी, अधर्माविरुद्ध धर्माच्या साठी, धर्माची प्रतिष्ठापना करण्यासाठी भगवंत प्रकट झालेले आहेत. जे आपण कालच्या अध्यायामध्ये बघितलं कशा प्रकारे प्रकट झालेले आहे. जन्म कर्मच मे दिव्यम, ज्या जन्म आणि कर्माला भगवंतांच्या आपण जाण्याचा प्रयत्न करतो आहोत. मग ज्या पारिवारिक परंपरा नष्ट होतील अशी भीती कुठेतरी वाटत होती, तर नाही, ज्या वर्णाश्रम पद्धतीला भगवंतांनी सांगितलं आहे की या वर्ण आणि आश्रम पद्धतीद्वारे कुठेतरी जेव्हा शिस्तीत कार्य आणि मग एक आदर्श व्यक्ती, कुटुंबातील आदर्श व्यक्तीचं अनुसरण केलं जाईल, अनुकरण नाही. आणि म्हणूनच भगवंतांनी या अनुकरण आणि अनुसरण या गोष्टीचा फरक सांगितलेला आहे. की अनुकरण नाही, भगवंतांनी गोवर्धन पर्वत उचलला म्हणून करू शकता का हो आजच्या या जगामध्ये कोणी पर्वत उचलून दाखवू शकतं? मग जसं विष प्राशन केलं समुद्र मंथनाच्या वेळी शिवांनी, तसा एक थेंब जरी तुम्ही घेतलात विषाचा तर तुम्ही मृत्यू पावेल हो मनुष्य. आणि म्हणूनच मग ती अनुकरण करायचं नाहीये, तर भगवंतांच्या ज्या वेदांचा, ज्या उपनिषदांचा आणि जो काही ज्ञान दिलेलं आहे त्या ज्ञानाचं, त्या उपदेशाचं अनुसरण करायचंय. म्हणूनच महान व्यक्तीचं आणि ज्या गुरु परंपरेचं म्हणतो आहोत, त्या महान गुरूंकडून कुठेतरी त्या उपदेशांचं अनुसरण करायचंय. कुठेतरी त्या गोष्टीला अनुकरण आणि तशीच्या तशी कॉपी करून ज्या तथाकथित तर्कवादी आत्ताच्या आपण युगामध्ये बघतो, की मग मी देवी, मला सगळं येतं, मला हे येतं, मी हे ते करू शकतो, मग स्वतःला दैवी शक्ती आहे असे कुठेतरी सिद्ध करायला निघालेले लोक आपल्याला तथाकथित दिसतात. मग त्यांना शक्य आहे का हो? खरंच शक्य आहे त्या गोष्टी करून दाखवणं? आणि म्हणून सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपण जेव्हा 11वा अध्याय बघू, विश्वरूप दर्शन, म्हणूनच अर्जुनाने विश्वरूप दर्शन का दाखवलंय ते तेव्हा आपल्याला नक्कीच मिळेल. अर्जुनाने का विश्वरूप दाखवायला,
आणि त्यावेळेला आपल्याला कळेल. आणि म्हणून त्याचसाठी की भगवंतांचं अनुकरण नाही, भगवंतांसारखेच आपण आहोत, परंतु भगवंतांच्या उपदेशांचं अनुसरण करायचं आहे. आणि म्हणून मग अशा प्रकारे आदर्श व्यक्ती, जर आदर्श व्यक्ती म्हणून तू क्षत्रिय आहेस, तू युद्ध केलंस, तर तुझ्या प्रकारे तुझं अनुसरण करणारे लोक असतात. आणि म्हणून माझ्या वर्णाश्रम पद्धतीला मी सांगितलं की ब्राह्मण असो, क्षत्रिय असो, क्षुद्र असो, वैश्य असो, परंतु तो भगवंतांचा स्वभाव प्राप्त करू शकतो स्वतःच्या यज्ञाने, स्वतःच्या विहित कर्माने. स्वतःचं कर्म कर्तव्य म्हणून केल्यानंतर बघा, आत्मसाक्षात्कार झालेल्या मनुष्याला त्याचं विहित कर्तव्य पार पाडण्याचा कोणताही हेतू नसतो, किंवा असे कार्य न करण्याचे कोणतेही कारण नसते, कारण तो बंधनातच नसतो. जो आत्म्यातच रममाण झालेला आहे, ज्याला आत्मसाक्षात्कार झालेला आहे, जो केवळ आत्म्यातच तृप्त असतो, तो पूर्णपणे तृप्त असतो. त्याच्यासाठी मग एखादी काम, कुठलंही कर्तव्य नसतं. प्रभुपाद असेच, प्रभुपाद म्हणजे असेच आहेत की ज्या प्रभुपादांनी प्रत्येकाच्या मनात कृष्ण भावना निर्माण करण्यासाठी त्यांना काही मिळणार नव्हतं, निष्काम कर्म करत होते ते, आणि त्यांच्यासाठी ते कुठलंही कर्तव्य राहिलेलं नव्हतं, कारण ते तृप्तीमध्ये होते, ते आत्मसाक्षात्कारी भावनेमध्ये होते. आणि अशा या प्रभुपादांनी, आणि म्हणूनच त्यांचं ते विहित कर्तव्य म्हणून अशा व्यक्तीला, ज्यांनी आत्मसाक्षात्काराची भावना जोपासलेली आहे, अशा व्यक्तीला कुठलंही कर्म बंधन म्हणून वाटतच नाही. मग ते विहित कर्तव्य म्हणून पण नाही की जे आपल्याला करायचं, आणि म्हणून मग तो कुठल्याही सजीवांवर त्याच्यासाठी अवलंबून राहायची गरज पडत नाही त्याला. आणि अशा या जीवाचं म्हणून महत्व सांगितलंय की त्याच दृष्टीने सांगितलेलं आहे की म्हणूनच देहधारी भावनेशी नाही तर आत्मधारी, तू शरीर नाही आत्मा आहेस, हे जेव्हा दुसऱ्या अध्यायात भगवंतांनी सांगितलंय, हे ज्ञान सोपं नाही हो. हे असं नुसतं म्हणणं सोपं आहे, तू शरीर नाही आत्मा आहे, अहो हे सगळं नुसतं त्याचा विचार करणं आणि ते आत्मसात करणं, याच्यामध्ये किती किती तफावत आहे. मग तितक्या पातळीला जाणं, त्या भावभक्तीपर्यंत जाणं, हे एखादी शुद्ध भक्तच करू शकतो. आणि म्हणूनच हा भक्तच कृष्णापर्यंत पोहोचू शकतो, हा शुद्ध भक्तच कृष्ण भावनेपर्यंत पोहोचवू शकतो. आणि म्हणून मग जसं भगवंतांनी सांगितलंय की जसा भाव तसा देव, म्हणजे जसं तुम्हाला दिसतंय की जशा प्रकारे तुम्ही भगवंतांशी जो संबंध जोडताय, त्याच प्रकारे भगवंतांची क्रिया येते आणि प्रतिक्रिया येते. आणि म्हणूनच तद्भाव आपण जो श्लोक 4थ्या अध्यायात वाचला की त्याच प्रकारे हे परंतपा केवळ द्रव्य यज्ञापेक्षा ज्ञान यज्ञ श्रेष्ठ आहे, सर्व कर्म यज्ञांचे पर्यवसान दिव्य ज्ञानामध्ये होते. अशा या ज्ञानाला ज्या 4थ्या अध्यायामध्ये आपण जाणलं. आणि म्हणून जन्म कर्मच्या मे दिव्यन, भगवंत हे अजन्म आहेत, भगवंतांच्या जन्माचं आणि कर्माचं रहस्य आणि हे ज्ञान ज्यांनी प्राप्त केलेलं आहे, हे ज्ञान यज्ञ, हा ज्ञान कुठल्याही इतर यज्ञापेक्षा श्रेष्ठ यज्ञ आहे. कारण या ज्ञानाला घेऊनच मग हे ज्ञान म्हणजे काय हो, हे ज्ञानच तुम्हाला कर्मामधनं काय करायचं आहे, भक्तीचा मार्ग कुठे आहे, मग हे ज्ञान घेतल्याशिवाय कशा या गोष्टी उलगडणार आहे. उत्तम गुरुकडून याचं मार्गदर्शन घेतल्याशिवाय त्या कर्मज्ञानाचं कशा प्रकारे महत्व कळणार आहे. आणि ज्या आपण चित्रामध्ये बघतो आहोत की ज्या शिशुपालांनी मत्सर केलेला आहे भगवंतांचा, ज्याच्या मनामध्ये भगवंतांविषयी मत्सर आहे, त्याचा भगवंतांनी नाशच केलेला आहे. त्या मत्सरी वृत्तीचा नाश होतो. कारण जे प्रत्यक्ष भगवंतांशी द्वेष करतात, भगवंतांशी ज्यांनी मत्सर केलेला, हा मत्सर वाईट आहे. आणि म्हणूनच मग एक मिनिट हा, तो श्लोक मी समोर आहे माझ्या डोळ्याच्या. तास तथैव भजाम्यहं, बरोबर, तास तथैव, की ज्या प्रकारे भगवंत सांगतायत त्या प्रकारे भगवंतांशी जो संबंध जोडला जातो, त्याच प्रकारे भगवंत पण रेसिप्रोकेटिंग म्हणतो ना आपण, ज्याला प्रतिसाद तसाच मिळतो. म्हणून ज्या कंसाने आयुष्यभर कृष्ण कृष्ण केलं पण द्वेषी भावना मनामध्ये होती, अशा द्वेषी भावनेचं उत्तरही भगवंतांनी शत्रुत्व निभावूनच केलेलं आहे. आणि म्हणून मग त्या द्वेषी भावनेचा नाश झालेला आहे. म्हणून अज्ञानामुळे तुमच्या अंतःकरणात निर्माण झालेल्या शंकांचे ज्ञानाच्या शस्त्राने नाश केले पाहिजे. योगाने सज्ज होऊन उभारा आणि लढ. आणि म्हणून मग तुझ्या मनातला जो अहंकार आहे, तुझ्या मनातलं जे काही असमंजसपणा आहे आणि जो काही तू संभ्रमात पडलेला आहेस, तो हे अज्ञानामुळे आहे. हे कारण तुला त्याविषयी ज्ञान नाहीये. तू जसा विचार करतो आहेस तसा तू विचार करू नकोस, त्याचं ज्ञान मी तुला देतोय आणि त्या ज्ञानाने तू त्या अंधकाराचा नाश कर.
त्या ज्ञानाच्या शस्त्राने तू त्या अंधकाराचा नाश कर आणि तू उभा राहा. अशा प्रकारे दुसऱ्या अध्यायामध्ये वर्णन केलेलं आत्म्याचं ज्ञान, विहित कर्तव्य स्पष्ट केलेलं आहे. फलदायी क्रियाकलापांमुळे आत्म्याचं अडकणं, कशा प्रकारे फलदायी क्रिया, मग फलदायी क्रिया कशा प्रकारे बंधनात अडकवू शकतात. कारण त्या कर्मफळांना, कर्माला करायचे, कर्माची फळं पण आपल्याला हवी आहेत. कारण मग त्या कर्माला आपण जाणलं की जे कर्म आहे, विकर्म आहे आणि अकर्म आहे. मग ती गोष्ट अशी आहे बरं का, ती गोष्ट मी तुम्हाला सांगते. मग या कर्माची गुंतागुंत कशा प्रकारे आहे, ही कर्माची गुंतागुंत जाणणं खूप कठीण आहे. ज्या सेवेद्वारे कर्मफळातून मुक्तीची प्रक्रिया स्पष्ट करते. कारण मग भगवंतांशी निगडीत केलेलं कर्म, भगवंतांना अर्पण केलेलं कर्म हे निश्चितच त्या कर्मफळातून, बंधनातून मुक्त करतं. कारण ती कर्माची फळं भगवंतांनाच अर्पण केलेली. आणि म्हणून ज्ञानी व्यक्तीसाठी कोणतंही कर्तव्य राहत नाही, हे सगळं या अध्यायांमध्ये स्पष्ट केलेलं आहे. आपण पुढच्या अध्यायाला जाण्याच्या आधी मी नक्की तुम्हाला ती गोष्ट सांगेन. मग एक ब्राह्मण असतो, तो ब्राह्मण स्नान करत असतो बरं का, आपल्या दालनामध्ये, आपल्या स्नानगृहामध्ये स्नान करत असताना त्याच्या बाहेरून, घराच्या बाहेरून एक गाय त्याच्या घराच्या दिशेने जाते. आणि गाय घराच्या दिशेने जात असताना मागे एक कसाई पण असतो, जो त्या गायीला पकडत असतो. मग ती गाय कुठे गेली हे त्या कसाईला कळत नाही, म्हणून तो त्या ब्राह्मणाला विचारतो की तुम्ही इथे गाय जाताना बघितली का. आता ब्राह्मणाची बघा द्विधा मनस्थिती. जर खरं सांगितलं तर गोहत्येचं पातक, आणि जर खरं सांगितलं आणि नाही सांगितलं तर खोटं बोलण्याचं पातक. आणि म्हणून मग तो तिथे बोट दाखवतो त्या कसाईला की या दिशेने गाय गेलेली आहे. आणि या दिशेने गाय गेलेली असल्यानंतर तो कसाई बरोबर ती वाट काढत जातो. आणि ती वाट काढून त्या गायीला, गाय मिळते त्याला, गायीचं मांस, गायीला कापून मांस विकून तो त्याचं कर्म करतो. कारण तो त्याचं ते काय म्हणतात ना त्याला, त्याच्यावरती त्याची उपजीविका असते. असा तो कसाई असतो, धन्य त्याने ज्या काही कर्माने त्याच्या. आणि मग त्या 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 जन्मामध्ये त्या ब्राह्मणाला मग पुन्हा ब्राह्मणाचा जन्म मिळतो बरं का, या मृत्यू लोकामध्येच ब्राह्मणाचा. कारण तो खरं सांगतो त्या याला, जिथे गाय गेलीये ते खरं बोलल्यामुळे त्याला पुन्हा ब्राह्मणाचा जन्म मिळतो. मग त्याला त्याच्यातनं सुटका नाही मिळत, त्याला कुठलाही स्वर्गलोक मिळत नाही, किंवा त्याला पुढचा आपण म्हणू की मोक्ष मिळत नाही त्याला, परंतु त्याला पुन्हा त्याच्या कर्माने ब्राह्मणाचा जन्म मिळतो. आणि मग ब्राह्मणाचा जन्म मिळाल्यानंतर तो तीर्थ क्षेत्री यात्रा करत असतो. ती यात्रा करताना मग एके ठिकाणी तो निवासासाठी थांबतो. तर निवासासाठी थांबतो ते एका ब्राह्मणाचंच घर असतं. त्या ब्राह्मणाच्या इथे निवासासाठी त्यांना विचारतो की मी उद्या, आजच्या रात्रीसाठी इथे राहून उद्या माझ्या यात्रेला पुन्हा निघून जाईल. तर ते ब्राह्मण पती पत्नी म्हणतात हो ठीक आहे. मग तो तिथे राहतो निवासासाठी. रात्र होते, रात्र झाल्यावर तो निजतो तिथे. निजल्यानंतर ती ब्राह्मणाची पत्नी येते या ब्राह्मणापाशी बरं का, आणि या ब्राह्मणाला म्हणते की तुम्ही तरुण आहात आणि मलाही या माझ्या पतीपासून सुख नाहीये, तर आपण दोघं राहूया म्हणून. तर हे ऐकून तो ब्राह्मण एकदम चाट पडतो. आणि काय हे बोलताय तुम्ही माऊली, हे खूप चुकीचं बोलताय, हे खूप पापी आहे, हे खूप पाप आहे तुमच्या मनामध्ये, हे बोलणंच पापी आहे, हे म्हणजे विचारही करू शकत नाही, असं ही गोष्ट आहे. मला एक सेकंद द्या, मी जरा पाणी आणते. येस, सॉरी. तर ती ब्राह्मणाची पत्नी असं म्हटल्यानंतर तो ब्राह्मण अवाक होतो. आणि मग तो म्हणतो हे नाही, असं काही शक्य नाहीये, तुम्ही जा तुमच्या पतीकडे जाऊन झोपा तिकडे. ते ऐकल्यानंतर ती स्त्री कांगावा सुरू करते आणि ती आरडाओरडी करते. आणि त्या आरडाओरडी करण्यापेक्षा ती आत जाते. आणि आत गेल्यानंतर थोडा आवाज येतो या ब्राह्मणाला बाहेर. बघतो तर तो ती ब्राह्मणाची पत्नीने त्या ब्राह्मणाची हत्या केलेली असते. आपल्या पतीला ती हत्या करते त्याची. आणि त्या सुरा तिच्या हातामध्ये असतो. हे बघितल्यावर तो ब्राह्मणाला आरडाओरडी ऐकल्यावर त्या स्त्रीची तो आत जातो. आणि आत जातो तर काय, असं दृश्य बघतो. मग तिथे थोड्या वेळाने बरेच आवाज होतात, पहाट होत आलेली असते, आवाज होतात. त्या आवाजाने सगळे गावातले गावकरी वगैरे जमा होतात तेव्हा त्यांना त्यांच्या हातामध्ये सुरा नाही तर त्या ब्राह्मणाच्या हातात सुरा दिसतो.
आणि तो ब्राह्मणाच्या हातामध्ये सुरा असतो आणि ही बाई कांगावा करत असते, ही ब्राह्मणाची पत्नी, की यांनी मला याला मजा करायची होती म्हणून त्यांनी माझ्या पतीला ठार मारलेलं आहे आणि असा असा हा वागतोय ब्राह्मण. अशा प्रकारे त्या ब्राह्मणाला सगळं चित्रच बदललं सगळं आणि तो ब्राह्मण असा अवाक झाला की काय चाललंय हे. परंतु गावकऱ्यांना दिसत होतं तेच खरं वाटलं. त्याच्या हातामध्ये सुरा होता आणि म्हणूनच त्यांनीच याचा वध केलेला आहे, त्याची हत्या केलेली आहे ते कळलं. आणि म्हणून मग शिक्षा दिली गेली. त्या जे काही सरपंच वगैरे असतात, की गावामध्ये जी काही पंचायत असते, त्यांचा निर्णय झाला की ज्याचा उजवा हात कापला पाहिजे, अशी शिक्षा दिली जाते त्या ब्राह्मणाला. आणि त्या ब्राह्मणाला ती शिक्षा होते. बघा, हे कर्माचं फळ त्याला मिळालं ते आधीच्या जन्मीचं. ती गाय म्हणून ती पत्नी, ती ब्राह्मणाची पत्नी गायीच्या रूपात आलेली होती. गायीची म्हणजे गाय असलेली ती त्या ब्राह्मणाच्या पत्नीच्या रूपात आलेली होती. आणि त्या ब्राह्मणाला त्याच्या त्या उजव्या हात जो त्यांनी दाखवलेला होता, की या हाताने बोट दाखवलं की जिथून इथून गाय गेली, त्याला ते कर्माचं फळ त्या जन्मी भोगायला लागलं, पुढच्या जन्मी. असं हे कर्माचं फळ म्हणजे कुठेतरी कर्मकांड आपण म्हणतो, मग कुठेतरी स्वतःशी निगडीतच आहे ती गोष्ट. कर्म केलं, आधीच्या ह्याच्यामध्ये खरं बोलला किंवा झालं, पण दुसऱ्या जन्मी सुद्धा ते कर्माचं फळ भोगायला लागलं. अशी ही कर्माची गुंतागुंत म्हणजे आजच्याही अध्यायात आपण जाणणार आहोत. बरेच प्रश्न तुमच्या मनात पडतील आणि मग याचा जेव्हा विस्तारित अभ्यास करतो आपण, तेव्हा या कर्माची फळं म्हणजे आधीच्या कर्माची फळं, आत्ता जे काही कर्म करतोय, अजून जे काही कर्म करू, त्या कर्मांची फळं सुद्धा त्या मग त्याला कूट, बीजम आणि फलम असं असं पुढच्या टप्प्यांमध्ये त्याचा अभ्यास आहे. कुटम, बीजम, फलम. मग हे सगळं भोगायला लागतं. म्हणून हे जे प्रारब्ध वगैरे आपण म्हणतो, हे सगळं आधीच्या कर्माची, मग निश्चितच आधीच्या कर्माची फळं भोगायला लागतात. मग आत्ताच्या जन्मी जरी त्या व्यक्तीचं सगळं चांगलं चाललेलं असलं, मग हे कुठेतरी त्या आधीच्या कर्माचं पुण्य असतं. आपण बऱ्याच वेळेला बघतो बघा, की मग लहान मुलं असतात ती अगदी त्यांना इतकी पाठ असते, म्हणजे काही काही अध्याय आणि काही श्लोक असे इतके सहजपणे ते म्हणू शकत असतात. कारण कुठेतरी मग आपण आता पुढच्या अध्यायामध्ये बघणार आहोत, 6व्या 7व्या अध्यायामध्ये आपल्याला बघायचंय की कशा प्रकारे मग भगवंत त्याचं रक्षण करतायत. मग त्या पुण्याचं, मग ते पुण्य कुठे वाया नाही जाते, आधीच्या जन्माचं पण त्याचंही रक्षण केलं जाते. 40% केलेलं पुण्य पुढच्या जन्मी जर पुन्हा मनुष्याचा जन्म आला तर ते 41व्या टक्क्यापासून सुरू होतं. जसं कर्माची फळं भोगायला लागतात, तसं भगवंत या भक्तीचं सुद्धा रक्षण करतो, या कर्मांचं रक्षण करून ते पुण्यकर्म निश्चितच पुढे जात आहे त्या प्रकारे. असं हे सगळी कर्माची गुंतागुंत आहे. मग आजच्याही अध्यायामध्ये आपल्याला जे कर्मकांड, जो सकाम कर्मात अडकलेला आहे, त्या राजाविषयी जाणून घ्यायचंय. थोडंसं जाणण्याचा प्रयत्न करा. आणि म्हणूनच ज्या सकाम कर्माला सोडून, की सकाम कर्म कुठेतरी त्या फळांशी निगडीत आहे, मग आपल्याला ते जाणायचं आहे की भगवंत सांगतायत आजच्या अध्यायामध्ये, की मग ज्या अर्जुनाने भगवंतांना विचारलं, की मग एक मिनिट, तो प्रश्न मला वाटतं आधी गेला. भगवंतांना अर्जुन विचारतोय, संन्यासं कर्मणां कृष्णं पुनर्योगं च शंससि यच्छ्रेय एतयोरेकं तन्मे ब्रूहि सुनिश्चितम. मला वाटतं माताजी हे पिवळ्या ह्याच्यात आहे, ते मी वाचते. अर्जुन म्हणाला, हे कृष्णा, सर्वप्रथम तुम्ही मला कर्माचा त्याग करण्यास सांगता आणि पुन्हा तुम्ही मला भक्तिपूर्वक कर्माची प्रशंसा करता. आता तुम्ही कृपया मला निश्चितपणे सांगाल की दोघांपैकी कुठलं अधिक फायदेशीर आहे. बघा, आता भगवंत सांगतायत, मग याचं उत्तर देताना भगवंत पुढे म्हणतायत, मग अर्जुन भगवंतांना विचारतोय की तू एकीकडे मला सांगतोयस की कर्माचा त्याग करायचा आहे, कारण हे कर्म कुठेतरी निगडीत आहे. मग तू ज्या ज्ञानाने मला, की तू शरीर नाही आत्मा आहेस, त्या ज्ञानाने मला मग कर्माचा त्याग, ज्ञानाने कुठेतरी त्याग भावना मनामध्ये येते. आणि त्याचबरोबर भगवंतांच्या सेवेत केलेलं कर्म म्हणजेच भक्ती, हे दोन्हीही तू मला सांगतोयस. मग कुठलं त्याच्यामधलं योग्य आहे आणि कुठलं श्रेष्ठ आहे. मग भगवंत सांगतायत, श्री भगवान वाच संन्यासः कर्मयोगश्च निःश्रेयसकरावुभौ तयोस्तु कर्म संन्यासात कर्मयोगो विशिष्यते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. परमात्म्याने उत्तर दिले, कर्माचा त्याग आणि भक्ती हे दोन्हीही मुक्तीसाठी चांगले आहे, परंतु या दोघीपैकी भक्ती सेवेत केलेले कार्य कर्मत्यागापेक्षा श्रेष्ठ आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग भगवंत म्हणतायत की कर्माचा त्याग करणं हे चांगलं आहे, की एखादी गोष्टी भौतिक जगताशी, भौतिक गोष्टीशी निगडीत आहे, म्हणून त्याचा त्याग करणं ही भावना योग्य आहे.
परंतु त्या दोघांपैकी तू जर मला विचारशील तर भक्ती सेवेतील कार्य, मग तू त्या कार्याचा त्याग करू नकोस, त्या कर्माला त्यागू नकोस. जसं भगवंतांनी 3ऱ्याही अध्यायात सांगितलंय की उठ, दृढ निश्चयाने उठ. 2ऱ्याही अध्यायात भगवंतांनी हे सांगितलंय की म्हणूनच तू दृढ निश्चयाने उठ आणि जे काही करशील ते मला अर्पण कर. जे तू कर्म करणार आहेस ते भक्ती सेवेमध्ये म्हणजेच भगवंतांच्या भक्तीमध्ये केलेलं कर्म हे निश्चितच त्यागापेक्षा श्रेष्ठ आहे. त्या कर्माचा त्याग करण्यापेक्षा जे कुठेतरी भौतिक गोष्टींशी निगडीत आहे म्हणून मी त्याचा त्याग करतो आहे या भावनेपेक्षा ते कर्म करून मग ते कर्म कसं करायचं आहे तर कृष्ण भावना भावित कर्म करायचं आहे आणि मग ते कर्म हे निश्चितच श्रेष्ठ धरलं जातं. मग अशा या कर्मयोगाविषयी आपण अशा या फलदायी जे सकाम कर्मामध्ये अडकलेले, जसं आपण आधीच्या 3ऱ्या अध्यायामध्ये म्हटलं की सकाम कर्मामध्ये जे अडकलेले आहेत, जे कुठेतरी यज्ञ याग करतायत पण फळांशी निगडीत आहेत, अजून त्या फळांची अपेक्षा आहे, मग मला हे हवंय, मला ते हवं आहे, किंवा माझ्या राज्यासाठी, माझ्या कुटुंबासाठी, ही भावना अजून मनातून जात नाही कारण कुठेतरी कृष्ण मिसिंग आहे तिथे. मग ते कर्मकांड हे कुठेतरी मग ते तर सकाम कर्मापेक्षा अजूनच खालच्या पातळीवरचं, कारण मग जे काही केलं जातं मी करतोय, मी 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 त्याच्यात खूप असतो. कारण मग तिथे ती त्यागाची भावना सुद्धा नसते. परंतु सकाम कर्मामध्ये कुठेतरी सात्विक भावनेने मनुष्य विचार तरी करत असतो. आणि म्हणून मग या फलदायी क्रियाकलापांपेक्षा जो व्यक्ती निष्काम पद्धतीने कर्म करतो तो अकर्मी व्यक्ती. जे आपण कालच्या अध्यायामध्ये 3 त्याचे फरक जाणले. कर्म म्हणजे सकाम कर्म, विकर्म म्हणजे नियमांविरुद्ध कर्म आणि अकर्म जे निष्काम पद्धतीने केलं जाणार कर्म, कृष्ण भावना भावित कर्म, ज्याची फळं भगवंतांना अर्पण केली जातात. मग असा हा जो नृग राजा आहे ना त्याची गोष्ट आहे ही, जो सकाम कर्मामध्ये कुठेतरी अडकलेला होता. अशा प्रकारे अडकला होता की जो काही तो खूप दान करण्यासाठी तो दानशूर होता आणि तो दानासाठी अत्यंत प्रसिद्ध होता. पण जे काही दान करत होता ते दान तो आपल्या राज्याची उन्नती व्हावी असं मिळावं, हे मिळावं, किंवा मग असं त्याचं नाव लौकिक व्हावा, या सगळ्या दृष्टी केलं जातं. पुण्यकर्म करत होता, गोदान करत होता, अनेक लाखो गायी तो दान करत होता. रोजच्या रोज अनेक ब्राह्मणांना तो गायी दान करायचा. असंच त्यांनी एक दिवस एका ब्राह्मणाला गायी दान केलं बरं, आणि त्या गायी दान केल्यानंतर तो ब्राह्मण त्या गायी घेऊन घरी गेला. आता ना ब्राह्मणाला पत्ता आहे ना राजाला पत्ता आहे. या गायींपैकी एक गाय या राजाकडे परत आली. आता ह्याचा त्या राजालाही काही पत्ता नाही. 2ऱ्या दिवशी जेव्हा तो दान करण्यासाठी त्यांनी गायी बघितल्या तेव्हा ती दान केलेली गाय पुन्हा त्या गायींमध्येच होती आणि तीच गाय त्यांनी दुसऱ्या ब्राह्मणाला दिली. पण अज्ञानामध्ये, त्याला माहिती नव्हतं त्याच्याबद्दल. आणि म्हणून मग ती गाय मात्र दुसऱ्या ब्राह्मणाला दिल्यानंतर हा ब्राह्मण जेव्हा याची एक गाय त्याला कमी दिसते तेव्हा त्याला जाणवतं की मग गेली कुठे आपली गाय. तो विचारण्यासाठी तो राजाकडे यायला लागतो. शेवटी तो प्राणी, हो गाय हा प्राणी जो आपण म्हणतो किती वेळेला की जाऊन मग त्या पुन्हा स्वतःच्या त्या जागी पुन्हा परत येतात, जसं तसं ती गाय त्यातली एक आलेली असते. मग हे एका रस्त्यामध्ये तेव्हा तो असताना जो ब्राह्मणाकडे त्याची ती आदल्या दिवशीची गाय असते हे तो बघतो, आणि हे बघितल्यावर त्या दोघांमध्ये बोलाचाली होता. ही गाय कशी काय तुमच्याकडे आली, ही मला दान केलेली गाय होती आधी. मग हे सगळं प्रकरण जातं राजासमोर. राजा माफी मागायला लागतो कुठल्या ब्राह्मणाची, की मला माफ करा, मला माहिती नव्हतं आणि ही दान केली गेलेली गाय ती परत द्या तुम्ही, मी तुम्हाला अजून काही लाख गायी देतो, परंतु ही ती दान केलेली गाय तुम्ही त्या ब्राह्मणाला परत करा. परंतु शेवटी तोही ब्राह्मणच, त्यांनीही ती दान केलेली गाय असते. आणि म्हणूनच मग त्या ब्राह्मणाचा शाप स्वीकारायला लागतो मृगराजाला. आणि तो शाप असा असतो की तुला या जन्मामध्ये तरी तू पुण्यकर्म केलंस तरी तुला स्वर्ग लोकाची प्राप्ती होणार नाही, तुला वैकुंठवास या जन्मात मिळणार नाही, त्यासाठी तुला अजून जन्म घ्यावे लागतात. आणि मग जेव्हा नृगराजा मृत्यू पावतो तेव्हा मग जेव्हा यमराजाकडे जातो तेव्हा यमराज त्याला विचारतो की तू अनेक पुण्य पण केलेली आहेस, तू तुझ्या या आयुष्यामध्ये अनेक पुण्य केलीस आणि तू पाप मात्र एक केलीस. ज्या ब्राह्मणांना तू कुठेतरी फसवलं गेलास, ज्या ब्राह्मणांना तू तुझ्याकडून फसवले गेले
आता जरी अज्ञानामध्ये होते तरी तुझ्याकडून ते पाप झालेलं आहे त्या ब्राह्मणाला कुठेतरी फसवण्याचं. तर तुला तुझ्या पापाची शिक्षा आधी भोगायची आहे का तुझ्या कर्माची, तुझ्या ज्या पुण्यकर्माची तुझं भोगायचंय, तुला त्याचं सुख भोगायचंय? तेव्हा तो मृगराजा म्हणतो की मला तुम्ही आधी पापाची शिक्षा द्या आणि मग मी पुण्याचं सुख भोगेन. मग ती पापाची शिक्षा म्हणजे काय, तर त्यांना एका सरड्याचा जन्म मिळतो आणि तो सरडा इतका मोठा प्राणी, अजस्त्र सरडा त्या विहिरीमध्ये पडून असतो आणि मग त्याला मुक्ती फक्त कृष्णाकडून मिळणार असं असा वर मिळालेला असतो. आणि म्हणून अनेक वर्षे जातात, अनेक हजारो वर्षे तो त्या सरडा तो त्या विहिरीमध्ये पडून असतो. मग जेव्हा कृष्ण युगामध्ये कृष्णाची मुलं आणि त्या भागामध्ये आलेली असतात, तेव्हा कृष्णाच्या मुलांना तहान लागते, तेव्हा जेव्हा ते त्या विहिरीकडे जातात तेव्हा ते आपल्या वडिलांना सांगतात की तिथे आम्ही हा प्राणी बघितला आहे, तो बघा बाबा आम्हाला हा प्राणी दिसतो आहे, पाणी नाहीये विहिरीमध्ये. तेव्हा जेव्हा भगवंत जातात तिथे त्या विहिरीपाशी आणि त्या सरड्याला आपल्या डाव्या हाताने बाहेर काढण्याचा प्रयत्न करतात, त्या स्पर्शामध्ये त्या सरड्याला पुन्हा मृगराजाचा जन्म होतो आणि मग त्याची मोक्षप्राप्ती. मग त्या मृगराजाच्या जन्मामध्ये त्याला सगळं विस्मरित होऊन तो त्याचं पुण्यकर्म पूर्ण करून मग त्याला मोक्ष मिळाला. असं हे अज्ञानामध्ये जरी झालं तरी कर्मकांडामध्ये तो कुठेतरी अडकलेला होता. सकाम कर्मामध्ये सगळी कर्म करत होता म्हणून त्या कर्माची फळाच्या बंधनातही तो अडकला होता. कारण त्या कर्माची फळं तो उपभोगत होता म्हणून त्या कर्मफळाच्या बंधनामध्ये त्याला त्याच्याकडून ती गोष्ट घडली. अशा प्रकारे ही कर्माची परतफेड, कर्माचं आपण फळ जाणतो, ज्या कर्मफळाला आपण जाणतो आहोत. आणि म्हणूनच या कर्माची फळं जेव्हा भगवंतांना अर्पण केली जातात तेव्हा त्या कर्मफळांच्या बंधनात अडकायला लागत नाही. कारण मग ती फळच भगवंतांना अर्पण केलेली आहेत, त्याचा काही प्रश्नच येत नाही. म्हणून मग अशी व्यक्ती कुठल्याही त्या भौतिक जगताच्या बंधनात अडकत नाही आणि त्याला मुक्तीसाठी मार्ग मोकळा असतो. मग त्यागाची योग्य समज, मग भगवंत जेव्हा सांगतायत की त्यागापेक्षा भक्ती श्रेष्ठ आहे, मग हा तो त्याग आहे ना, हा त्याग हा भौतिक जगताशी केलेला त्याग आहे. कुठेतरी जेव्हा मोठे आसुसलेले, जे मोक्षप्राप्तीसाठी आसुसलेले लोक असतात ते कुठेतरी त्या भौतिक जगताशी त्याग करतात, त्या फक्त त्या इच्छांचा. जसं आपण त्या परवा अध्यायामध्ये बघितलं की मग मनाचं काय होतं, त्या मनाला कशा प्रकारे त्या इच्छा, मग ते तर वैराग्य खूप खूप काय म्हणतात ना, खोटं वैराग्य, ते मिथ्याचार असतो तो सगळा. पण हे जे त्याग आहे हा सुद्धा अपूर्ण त्याग कधी म्हटला जातो, जिथे कृष्ण मिसिंग आहे. तो त्याग भगवंतांसाठी नाही केला जात की मला मोक्ष मिळवायचा आणि त्या मोक्ष मार्गामध्ये ह्या भौतिक गोष्टी कुठेतरी अडथळा बनतायत म्हणून मी त्याचा त्याग करतो आहे. आणि म्हणून ह्या त्यागाची अशी जेव्हा व्याख्या असेल तेव्हा त्या त्यागाला अपूर्ण त्याग म्हटलं जातं. फलगू वैराग्य, फलगू नावाची नदी आहे एक युपी उत्तर प्रदेशामध्ये, आणि ती ऍक्च्युली शॅलो म्हणजे ती कुठेतरी खूप सखोल, खूप खोलवर नाहीये, खूप वरवर आहे त्याची पातळी, नदीचं पात्र. पण असं दिसताना दिसतं की मग ते नदीचं पात्र खूप खोल आहे, म्हणजे कुठेतरी ते फसवं आहे. जर पाय पाण्यात टाकला तर खोल नसून ते खूप शॅलो, खूप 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 खोल नाहीये, ते कमी खोली आहे त्याची, आणि म्हणूनच ते कुठेतरी फसवं आहे. अशा प्रकारे हे फसवं वैराग्य, हे अपूर्ण वैराग्य का म्हटलंय त्याला, कारण असा मनुष्य पुन्हा घसरू शकतो भौतिक याच्यामध्ये, पुन्हा त्याला त्या भौतिक जगताशी पुन्हा निगडीत होऊ शकतो तो, कारण तिथे परमात्मा मिसिंग आहे ना. कारण तिथे कृष्णाला अर्पण नाही केलेलं आहे, फक्त मी त्याचा त्याग केलेला आहे. अशी जेव्हा भावना असते तेव्हा त्याला फलगू वैराग्य म्हटलं जातं. आणि म्हणूनच मग भगवंतांशी निगडीत असलेलं कार्य करणं का भगवंतांशी निगडीत कार्याचा संन्यास करणं, कुठली भावना महत्वाची आहे हे भगवंतांना अर्जुन विचारतायत. ज्ञेयः स नित्य संन्यासी यो न द्वेष्टी न कांक्षती निर्द्वंद्वो हि महाबाहो सुखम बंधात प्रमुच्यते. हरे कृष्ण माताजी. अंजली माताजी, मला वाटतं लीव झालंय का, काहीतरी नेटवर्क इश्यू. ओके, एक मिनिट हा माताजी. हा माताजी, हरे कृष्ण. तुम्ही लीव झाला होतात का? अनम्यूट करू शकता माताजी.
हा, हरे हरे कृष्ण. कृष्ण. हा, तुम्ही लीव्ह हा. झाला होतात का? नाही, तिकडून म्यूट झालं होतं, किती वेळ तरी म्यूट होत नव्हतं. नाही, तुम्ही मला वाटतं ना बहुतेक बाहेर गेलात मीटिंगच्या आणि मग पुन्हा नाही काहीतरी नाही. झालंय, पुन्हा कनेक्ट झालं ते, म्हणून तुम्ही कोहोस्ट होतात माताजी. हो तर तुम्ही हो. कोहोस्ट असल्यावर अनम्यूट कधीही करू शकता, हरकत नाही. वाचा माताजी, हरकत हा. नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जो आपल्या कर्माचा द्वेष करत नाही किंवा त्याच्या फळाची इच्छाही करत नाही, तो सदैव संन्यासी समजला जातो. हे पराक्रमी अर्जुना, सर्व द्वैतापासून मुक्त झालेला असा मनुष्य भौतिक बंधनावर सहज विजय मिळवून पूर्णपणे मुक्त होतो. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. जो आपल्या कर्माचा द्वेष करत नाही, मग जसं मी म्हंटल की जो मनुष्य ज्यांनी मनाचा संन्यास, मग त्या इंद्रिय विषयांपासून स्वतःला इतकं अनासक्त केलेलं आहे आणि त्या फळांची इच्छाही नाही, त्यासाठी ते कर्तव्यही नसतं हो, ते कर्म म्हणजे. आणि तो स्वतःच्या कर्माचा द्वेषही करत नाही की ते चांगलं वाईट, मग त्या कर्म आपल्याला करायचंय. आणि म्हणूनच मग जेव्हा त्या मनाचा संन्यास घेऊन जेव्हा तो पूर्णपणे ते कर्म भगवंतांशी निगडीत करतो, तेव्हा तो पूर्ण संन्यासी असतो. तो योगी एक पूर्ण संन्यासी असतो आणि तो सदैव संन्यासी म्हणून समजला जातो. सर्व द्वैतांपासून मुक्त असलेला असा, मग जे काही द्वैत भौतिक जगतातलं आहे त्या सगळ्या बंधनांपासून स्वतःला मुक्त करून या भौतिक बंधनांवर सहज विजय मिळवून जो पूर्णपणे मुक्त होतो, कारण त्यांनी स्वतःची मन आणि बुद्धी ही भगवंतांवर कुठेतरी केंद्रित केलेली आहे आणि जे त्याचं ध्येय आहे, आयुष्याचं ध्येय आहे, ते त्याचं ध्येय त्यांनी या कर्म बंधनातून मुक्तता मिळवून केलेलं आहे. कारण कुठलंही कर्म त्याला बांधत नाहीये, कारण ती कर्माची फळच तो अपेक्षा करत नाही त्या कर्माची, कारण त्यांनी आत्मसाक्षात्काराच्या भावनेमध्ये स्वतःला जोपासलेलं आहे. मी शरीर नाही, मी आत्मा आहे, देहधारी भावनेशी निगडीत. मला हे हवंय, माझ्या शरीराला हे हवंय, मग फक्त देहधारी भावना ज्याची आहे तो या बंधनांमध्ये असाच अडकून पडणार आहे हो. कारण भौतिक जगतामध्ये मला हे हवंय, मला ते हवंय, या सगळ्या गोष्टींमध्ये जो अडकून पडलेला. आणि म्हणूनच मग अशी व्यक्ती ती निश्चितच या बंधनांवर विजय मिळवू शकते. मग अशी कोण व्यक्ती आहे ज्याची एक अजून कथा मी तुम्हाला सांगणार आहे. हरिदास ठाकूर ज्यांना नामाचार्य म्हटलेले, चैतन्य महाप्रभूंच्या काळातली ही गोष्ट आहे. आणि जे हरिदास ठाकूर जे 3 लक्ष वेळेला जप केल्याशिवाय ज्या नामस्मरणाला मी सांगते की कृष्णाचा महामंत्र जो जपला जातो, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हा जो महामंत्र जपला जातो तो या हरिदास ठाकूर हे जवळजवळ 3 लक्ष वेळेला केल्याशिवाय ते अन्न पाणी ग्रहण करायचे नाही. आणि अशा त्यांनी पण केलेला होता आपल्या गुरूंसमोर. असा पण केलेली व्यक्ती आणि जी निर्व्याजपणे करत होती, आपल्या कुठल्याही गोष्टींची अपेक्षा न करता की आपल्याला हे नामस्मरण देवाचं करायचंय, भगवंतांच्या नामस्मरणामध्ये अत्यंत स्वतःला गुंतवून घेणारी व्यक्ती. मग अशा व्यक्तीचे कुठेतरी कोणीतरी शत्रू असतातच हो. कुणीतरी अशा व्यक्तीला चाचपण्याचा प्रयत्न करतो, असा त्या गावामध्ये व्यक्ती असते आणि ती व्यक्ती कुठेतरी द्वेषी भावनेने एका वेश्याला हरिदास ठाकूरांकडे पाठवते. ती वेश्या त्या हरिदास ठाकूरांकडे जाते आणि ती वेश्या हरिदास ठाकूरांना म्हणते की मला तुमच्याशी बोलायचंय. असं सांगितल्यानंतर हरिदास ठाकूर म्हणतात, ठीक आहे, मी तुमच्याशी बोलेन, पण माझा हा एवढा जप पूर्ण झाल्याशिवाय मी काहीही करत नाही, हा माझा पण आहे आणि म्हणून तुम्हाला थांबायला लागेल. मग ती स्त्री बराच वेळ बाहेर थांबून असते. हरिदास ठाकूर आपलं आतमध्ये नामस्मरण चालू असतं. ती स्त्री बराच वेळ थांबते. संध्याकाळ होते, मात्र मग ती कंटाळते आणि निघून जाते तिथून. 1 दिवस जातो, दुसरा दिवसही सेम असंच होतं. तिसऱ्या दिवशी मात्र त्या स्त्रीला तो राग अनावर होतो आणि मग ती हरिदास ठाकूरांच्या त्या दालनामध्ये दरवाजा उघडून जाते की काय करताय तुम्ही एवढं, की ज्या गोष्टीला जे लोक माझ्यासाठी आसुसलेली आणि माझी वाट बघतात, ते तुम्ही मला वाट बघायला लागताय, असं काय करताय तुम्ही? हरिदास ठाकूर अत्यंत शांतपणे म्हणाले की मी याच प्रश्नाची वाट बघत होतो. माते ये तू आतमध्ये, याच प्रश्नाची वाट बघत होतो. आणि मग ते भगवंतांची स्तुती आणि भगवंतांविषयीचं ज्ञान त्या वेश्येला देतात. आणि ते ऐकल्यानंतर तिथल्या तिथे ती स्त्री स्वतःचं केसाचं मुंडन करते आणि तिथे ती नामस्मरणाला, तुळशी वृंदावनापाशी ती नामस्मरणाला बसते.
आणि ती गुरु मानते हरिदास ठाकूरांना, आणि ती तिथेच तिचं परिवर्तन होतं सगळं. तिचं मन पालटतं आणि ती तिथेच बसते नामस्मरणासाठी. बघा, साधू संग लवमात्रे, व इतक्या क्षणाचा साधू संग सुद्धा माणसाचं इतकं परिवर्तन करतो. असे हे हरिदास ठाकूर नामाचारी म्हटलेले आहे त्यांनी, चैतन्य महाप्रभूंनी त्यांना. आणि अशा या व्यक्तींवर बघा, ब्रह्मण्याधाय कर्माणि संगं त्यक्त्वा करोति यः लिप्यतेन स पापेन पद्मपत्रमिवाम्भसा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जो मनुष्य आसक्तीशिवाय आपले कर्तव्य करतो, परमात्म्याला समर्पण करतो, त्याच्यावर पापकर्माचा प्रभाव पडत नाही. जसे कमळाच्या पानाला पाण्याचा स्पर्श होत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. असे हरिदास ठाकूर, मग त्यांच्यावरती वेश्याचा काहीच प्रभाव होत नाही, त्या वेश्येच्या कुठल्याही वर्तनाचा. कारण ज्यांनी जो कुठल्याही आसक्तीशिवाय आपलं कर्तव्य करतो, परमात्म्याला समर्पण केलेलं असतं ते कर्म, जी भावना असते ती भावना इतकी समर्पित असते की त्याच्यावरती त्या पापकर्मांचा प्रभाव होणं शक्यच नसतं. इतकी ती शुद्ध भावना असते. आणि म्हणूनच त्याला कशाची उपमा दिलेली आहे, तर कमळाच्या पानाला पाण्याचा स्पर्श देखील, कमळाच्या पानावर जर पाणी टाकलं तर ते पाणी असंच्या असं, आणि ते पान ओलं सुद्धा होत नाही, की पाणी होतं की नाही इतकं तुम्ही ओळखू शकत नाही. अशा प्रकारे त्या पानाला पाण्याचा स्पर्शही होत नाही. असे ते अव्यक्त असतात, असे ते त्या गोष्टीपासून विरक्त असतात, त्याच्यावरती त्यांचा कुठलाही प्रभाव नसतो. असेच आपले श्रीला प्रभुपाद ही अनेक हिप्पींमध्ये राहिले, अनेक अंमली पदार्थांच्या आहारी गेलेल्या मनुष्यांमध्ये, अशा अनेक वस्तींमध्ये गेले जिथे सामान्य मनुष्य उभा सुद्धा राहू शकणार नाही, अशा वस्तींमध्ये जाऊन त्यांनी कृष्ण भावना प्रस्थापित करण्याचं कार्य केलेलं आहे. परंतु त्यांच्यावरती अशा व्यक्तींचा कुठलाही वाईट प्रभाव पडलेला नाही, कारण इतकी शुद्ध भक्ती होती, इतके शुद्ध भक्त भगवंतांना सगळं समर्पित केलेलं होतं. कुठल्याही बंधनांची आसक्ती नव्हती, कुठल्याही इच्छांची आसक्ती नव्हती, सगळ्यापासून विरक्ती होती, अनासक्ती होती. आणि म्हणूनच भगवंतांना जे काही करतो आहोत ती भगवंतांना समर्पण केल्याची ती भावना होती. आणि म्हणूनच अशांवर त्यांच्या त्या वाईट प्रवृत्तीचा प्रभाव अजिबात पडत नाही. विद्या विनय संपन्ने ब्राह्मणे गविहस्तिनी शुनिचैव स्वपाके च पंडिता समदर्शिनः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. नम्र ऋषी खऱ्या ज्ञानाने, विद्वान आणि सौम्य ब्राह्मण, एक गाय, एक हत्ती, एक कुत्रा आणि कुत्रा खाणारा म्हणजे बहिष्कृत यांना समान दृष्टीने पाहतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच पंडिता समदर्शिनः, की कशा प्रकारे अशी व्यक्ती जिने परमात्म्याला समर्पित केलेलं आहे, जे काही कर्म करतो आहोत ते परमात्म्याला, मग हा आत्मा हा परमात्म्याचाच अंश आहे. हे परब्रह्म रूप, परब्रह्माचंच हे ब्रह्मरूप आहे. ब्रह्म म्हणजे ब्राह्मण, आणि ब्रह्म हा परब्रह्मासारखाच आहे, त्याचा अंश आहे. परंतु म्हणून तो परब्रह्म नाही, परंतु निश्चितच तो त्याचा अंश आहे. आणि एक पंडित, एक काय म्हणतो ना आपण, ज्ञानी व्यक्ती, एक विद्वान व्यक्ती निश्चितच हे जाणू शकते. म्हणून ती प्रत्येक जीवामध्ये परमात्म्याचं अस्तित्व बघते, परमात्म्याचा निवास बघते. आणि म्हणूनच ती प्रत्येक व्यक्तीला समान दृष्टीने, प्रत्येक जीवाला राहते. एक विद्वान आणि सौम्य ब्राह्मण, एक गाय, हत्ती, कुत्रा खाणारा असला, चांडाळ असला, कुठलीही व्यक्ती असली तरी प्रत्येक या जीवामध्ये ती परमात्म्याचा निवास बघते, म्हणून ती समान दृष्टीने बघते. असं हे कसं केलेलं असतं, कारण कुठेतरी त्या इंद्रिय विषयांपासून, मग ती ज्ञानेंद्रिय, ती कर्मेंद्रिय, या सगळ्या इंद्रिय विषयांपासून ती अनासक्ती स्वीकारलेली असते. बघा, नाही तर किती कठीण आहे ही गोष्ट, की ज्या प्राणी मात्रांना आपण बघतो, ये हि संस्पर्शजा भोगा दुःख योनय एव ते आद्यंतवंतः कौंतेय न ते शूरमते बुधः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. एक बुद्धिमान व्यक्ती दुःखाच्या स्रोतामध्ये भाग घेत नाही, जे भौतिक इंद्रियाच्या संपर्कामुळे होते. हे कुंतीपुत्र, अशा सुखांना आरंभ आणि अंत असतो, आणि त्यामुळे ज्ञानी मनुष्य त्यात आनंद मानत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण.
कारण त्या बुद्धिमान मनुष्याला माहिती असतं हे क्षणभंगूर आहे, हो हे सुख आहे क्षणभंगूर आहे, त्याला नक्की अंत पण आहे, हे थोड्या काळासाठी हे चिरकाळ टिकणारं नाहीये, कारण हे दुःखालयम आहे. भगवंतानी याला दुःखालयम म्हटलंय. जन्म मृत्यू जरा व्याधी या सगळ्या गोष्टीतनं जातोय. भौतिक जगामध्ये आहेत सुख आहेत, पण त्या सुखांनाच कवटाळून बसायचंय, कारण ती सुख फक्त खूप क्षणभंगूर आहेत. हे जाणते, ही जे व्यक्ती जाणते, जी बुद्धिमान व्यक्ती हे जाणते, ती त्या गोष्टीमध्ये अडकून पडत नाही. मग मला हे खायचंय, मला हे बघायचंय, मला याचा वास घ्यायचाय, मला याचा स्पर्श हवाय, मला या गोष्टी ऐकायच्या आहेत, अशी स्वतःच्या वरती सगळी जी आसक्ती असते या गोष्टींची ती कुठेतरी नियंत्रित केलेली असते अशा बुद्धिमान व्यक्तीनी. पण हीच याच बुद्धिमत्तेने आपण कुठेतरी प्राण्यांपासून बघा कसे निराळे आहोत. कारण जे प्राणी त्यांच्या त्या सेन्सेस, मग त्यांचं जे त्यांचं ते ज्ञान असतं, ते ज्ञान इतकं कुठेतरी प्रखर असतं, इथे कुठेतरी प्रबळ असतं त्यांचं ज्ञान, की कशा प्रकारे ते त्यांची आसक्ती, ते त्यांची ओढ थांबवू शकत नाही. त्यांचं जे स्पर्श ज्ञान आणि त्यांना जे हवं असणारी गोष्ट असते, ती जरी कुठेतरी मृत्यूमध्ये ढकलत असली तरी त्याचा त्यांना कल्पना येत नाही आणि ते स्वतः मृत्यूला खड्ड्यात पडतात ना, होऊन खड्ड्यात पडणं. तसं आपण बऱ्याचदा बघतोय ज्या टिटव्या असतात, ज्यांना कळतंय की त्या लाईटाकडे गेलो तर आपण मरण पाहू, परंतु तरीही त्या लाईटाचं अट्रॅक्शन आहे त्यांना. ज्या हरणाला बघा ती बासरी ऐकून कुठेतरी ट्रॅप मध्ये पकडला जाणार आहे तो, परंतु ते मधुर कुठेतरी ऐकायची ओढ आहे त्याला. कमळाला, त्या भ्रमराला त्या कमळामध्ये जाण्याची इतकी ओढ आहे, कारण ते परागकण खायचे आणि त्या परागकणांना शोषायचे, परंतु त्या परागकण ते फूल जर मिटलं गेलं तर तिथेच आपण गुदमरून मरू याची कल्पना असते त्याला, परंतु ती ओढ इतकी, ते स्पर्श ज्ञान, ती जी संवेदना ज्ञान असते, ती सेन्सिटिव्हिटी असते, ती इतकी कुठेतरी प्रबळ असते की रोखू शकत नाही. ज्या बघा नर हत्तीला माहिती असतं की तिथे समोर खड्डा खणला आणि त्याला जो आवाज ऐकवला जातो त्या आवाजाने त्याला वाटतं की मादीच जवळ आहे, मग कुठेतरी ती भावना त्या मादीला जवळ जाण्याची जी भावना आहे ती त्याला त्या खड्ड्यात पडते. तसंच माशाचं आहे, माशाला दिसतंय ते अन्न दाखवलं जाते, परंतु त्याला कुठेतरी जाळ्यात ओढलं जाते. अशा प्रकारे स्वतःहून त्या खड्ड्यात पडणं, कारण त्यांची बुद्धिमत्ता पातळी ही तितकीच असते. परंतु एक बुद्धिमान व्यक्ती म्हणून मनुष्य या गोष्टीपासून कसा वेगळा आहे, कारण तिला बुद्धिमत्ता दिलेली आणि बुद्धिमान व्यक्ती निश्चितच याच्यात फरक करू शकते. म्हणूनच ती या सुखामध्ये अडकून पडत नाही, ती त्या कर्मबंधनांमध्ये, त्या कर्मामध्ये, त्या भौतिक गोष्टींमध्ये, त्या भौतिक इंद्रिय विषयांमध्ये अडकून पडत नाही. परंतु म्हणूनच ज्या विषयी ज्ञान नसतं, अशी ही जी कुठल्याही प्रकारचं नियमांमध्ये बसायचं नाहीये, मग परस्त्रीशी संबंध करणं, त्यानंतर ती द्रव्य कशाही प्रकारे हडपणं कोणावर नाही, कशा प्रकारे मग कुणालाही त्रास देऊन, कुणालाही दुखवून कुठल्याही गोष्टी, मग त्या गोष्टी या व्यक्तीला ठार मारून सुद्धा ते करायला लागलं तरी त्यापुढे पुढचा मागचा विचार केला जात नाही. अशा प्रकारे ही जी तामसी ह्याच्यामध्ये व्यक्ती असते, जसं आपण म्हणतो की या मोहमायेमध्ये जो मनुष्य अडकलेला आहे, मग सगळं कळतंय पण पुन्हा आपण वळत का नाहीये, ज्याचा आपण बघितलं. कारण ती वासना बघा, ही वासना, मला द्रव्य हवंय ते कसंही असू दे, मला त्याच्यापासून काही मिळालं किंवा मला काही सोसायला लागलं तरी चालेल, पण मला ते द्रव्य हवंय, मला ती स्त्री, मला त्या स्त्रीकडे जायचंच आहे, कारण ती कुठेतरी ओढ मनाला थांबत नाही. मग हेच कुठेतरी आपलं किती डेंजरस आहे बघा. आपण प्राण्यांचं फक्त एक ज्ञानेंद्रिय इतकं प्रबळ असतं म्हणून त्यांना तितकं धोका स्वीकारायला लागतो, पण आपली ज्ञानेंद्रिय 5 ज्ञानेंद्रिय आहे, ती आपण किती डेंजरस सिच्युएशन मध्ये जाऊ शकतो याची कल्पना करा. ती इतकी स्ट्रॉंग आहेत आपली ती ज्ञानेंद्रिय, मग त्यांना कशा प्रकारे नियंत्रित, म्हणून त्यांचे जे लगाम आहेत ना ते त्या मनाच्या हातामध्ये पाहिजेत, हो त्याच्या दोऱ्या मनाकडे पाहिजेत आणि त्या मनाला त्या बुद्धीने पकडून ठेवलेलं आहे. अशा प्रकारे हे नियंत्रण महत्वाचं आहे. आणि म्हणूनच मग भगवंत सांगतायत, भोक्तारम यज्ञ तपसाम सर्व लोक महेश्वरम सुहृदम सर्वभूतानां ज्ञात्वा मां शांती पृच्छति. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. सर्व यज्ञ आणि तपस्या यांचा अंतिम उद्देश सर्व ग्रह आणि देवतांचा, परमस्वामी आणि सर्व प्राणी मात्रांचा कल्याण करता आणि हितचिंतक म्हणून मला ओळखून ऋषी भौतिक दुःखांच्या वेदनापासून शांती प्राप्त करतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण.
प्रत्यक्ष भगवंतांनी, मग 10व्या अध्यायात आपल्याला भगवंतांच्या विभूती जाणायच्याच आहेत, पण प्रत्यक्ष भगवंत त्यांच्या मुखकमलातून सांगतायत की जे भगवंत अजन्म आहेत, आध्यात्मिक आहेत, ज्यांचं शरीर आणि आत्मा हा एकच आहे, प्रत्येक युगामध्ये ते त्यांच्या मूळ रूपामध्ये प्रकट होत आहेत. जन्म कर्मच मे दिव्यम, मग कर्म ही सगळं करतायत, काय कर्म नाही केलंय त्यांनी, त्यांनी सगळ्या नियमांचं पालन करून कुठलंही उल्लंघन न करता एक उदाहरणादाखल त्यांनी स्वतः एक आदर्श बनलेले आहेत. ते कुठलंही कर्म करण्याची त्यांना गरज नसतानाही ते कर्म करून ते त्याच्या प्रभावामध्ये अडकत नाहीयेत, कारण ते मायेचे नियंत्रक आहेत, ते मायेमध्ये अडकत नाहीयेत, ज्या मायेच्या नियंत्रणाखाली आपण आहोत. कारण ही योगमाया आणि मोहमाया ही भगवंतांचीच निर्मिती आहे हो. अशा या भगवंतांना आपल्याला जाणायचे, जे सर्वोच्च नियंत्रक आहेत, जे शांतीचे दूत आहेत, जे शांती सूत्र, की जे सच्चित आनंद आहेत, जे ज्ञानाने परिपूर्ण आहेत, जे शाश्वत आहेत आणि जे आनंदमय अशा त्या कोशामध्ये आहेत. भगवंत वाट बघतायत हो, भगवंत आपल्या भक्ताची कायमच वाट बघतात. हे जीर्ण शरीर टाकून जेव्हा आपल्याला भगवत धामाची प्राप्ती होईल, जिथे चिरकाळ टिकणारं सुख आहे, तिथे भगवंतच आपली वाट बघतायत. आणि म्हणूनच भगवंतांनी हा उपदेश दिलेला आहे की प्रत्यक्ष स्वतःच्या मुखकमलातून भगवंत सांगता आहेत की मी आध्यात्मिक आहे, आणि स्वतःच्या विभूतींचं पण त्यांनी दर्शन घडवलेलं आहे आपल्याला. असे कारणांचे परम कारण आणि जे परम तत्व असलेले प्रत्यक्ष भगवंत आहेत, ज्यांच्या सहवासामध्ये बघा अत्यंत आनंदी असा सच्चित आनंद, बघा ज्या गोलोक वृंदावनाचं आपण चित्र बघतो, म्हणजे वृंदावनामध्ये जे चित्र होतं तेच त्या गोलोक धामामध्ये आहे, की जिथे त्यांचे सवंगडी किती आनंदामध्ये त्यांच्या त्या निर्व्याज प्रेमावरती भगवंत आहेत, जे अगदी भगवंतांच्या प्रेम भक्तीमध्ये आहेत. म्हणजे गोपींनी भगवंतांवर इतकं निर्व्याज प्रेम केलं की भगवंत स्वतःही ते प्रेम, म्हणजे राधेचं प्रेम भगवंत स्वतःही जाणू शकलं नाहीत. ज्या चैतन्य महाप्रभूंचं त्यांनी जन्म घेतलेला आहे, ज्या ज्या रूपामध्ये ते आलेले आहेत, तिथे त्या राधेचं तत्व जाणण्यासाठी, की इतकं ते कुठेतरी इतकं हे सगळं आपल्या कल्पना शक्तीच्याही पलीकडे आहे. मग ज्या रसांचं मी तुम्हाला वर्णन केलं, ज्या काल गोविंद रस, जो आपण त्या गायी भगवंतांची इतकं प्रेम करतात मनापासून, की ज्यांनी भगवंतांनीही त्यांच्यावर तितकीच माया केलेली आहे. मग तो वात्सल्य रस, तो माधुर्य रस, तो शांत रस, तो साख्य रस आणि तो दास्य रस, अशा या सगळ्या रसांमध्ये भगवंत हे प्रेम भक्त आहेत. आणि हे भगवंत भक्त वत्सल आहेत, ज्यांना भक्तांपासून, ज्या भक्तांच्या प्रेमामध्ये आहेत, आणि असा भक्त भगवंतांना निश्चितच खूप प्रिय आहे. आणि जो हे सगळं जाणतो आहे, प्रत्येक यज्ञ तपस्या जे काही करतो आहोत, त्या कर्माचं जे काही फळ आहे ते भगवंतांना अर्पण केलं जातं, कारण सर्व प्राणी मात्रांचा आणि परम स्वामी कल्याण करता हितचिंतक म्हणून जे भगवंतांना बघतात, ते निश्चितच पुन्हा या दुःखालयामध्ये परतून येत नाहीत, पुन्हा या भौतिक जगतामध्ये जन्म घेत नाहीत, हे मृत्यू लोकामध्ये पुन्हा जन्म घेत नाहीत. असं हे शांतीचं सूत्र आणि शांतीचं रहस्य, की ज्या भगवंतांना ज्यांनी जाणलेलं आहे, ते निश्चितच या कर्मबंधनातून मुक्त होतात. आणि या सर्वोच्च लक्ष केंद्रित, म्हणूनच ज्यांनी या सर्वोच्चावर, या सर्वोच्च नियंत्रकावर आपलं लक्ष केंद्रित केलंय, ते निश्चितच या बंधनातून मुक्त होऊ शकतात. इति पंचमोध्याय समाप्ता, जिचे आपण कर्म संन्यास योग बघितलेला आहे. मी शेअरिंग थांबवते आणि रेकॉर्डिंग थांबवते. अध्याय तसा छोटा होता आजचा, त्याच्यामुळे लवकर संपलाय.